हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर आज सुट्टी आहे. आज मंगळवार आहे. 26 जानेवारी सुट्टी आहे, सगळ्यांना माहिती आहे. चला, तर आज म्हटलं जरा मस्तपैकी जरा मुलांची फरमाईश होती, बाबा पप्पा आज काहीतरी जरा सँडविच वगैरे बनवा, खूप दिवस झाला बनवलं नाही. बरं ठीक आहे म्हटलं, चला मग आपण आज सँडविच बनवायची स्टार्ट करतो. चला तुम्हाला दाखवतो. चला आता बघा, हे बघा माझं बारकं पिल्लू, हे बघा कसं बघतंय. तुला बघायचं सँडविच कसं करायचं काय नाही. हा बांधलं, बरं बरं ठीक आहे ठीक आहे. हा काढलं. चला आता आपण सँडविच बनायचं ना मला. हा इथे सँडविच. आता इकडे बघा, इथे आता हे आपण काकड्या वगैरे आधीच चिरून वगैरे ठेवलं, त्याच्यात मस्तपैकी लाल तिखट मीठ वगैरे टाकलेलं आहे. आणि आता इथं आपण प्रोसेस चालू केलेली आहे बनवायची सँडविच. अरे पिल्लू थांब, तू नको मध्ये मध्ये हे करू. बनवतो ना मी सँडविच. खाली आपण शेजवान सॉस लावलेला आहे मस्तपैकी. माझ्या म्हणजे मुलांना वगैरे खूप आवडतं सँडविच मी केलेलं. आता आपण करतो सँडविच. चला आता हे झालं, याच्यात काय टाकायचं राहिलं तर चाट मसाला टाकायचा राहिला. येस ओके, चाट मसाला. अरे पडलं. चला आपण चाट मसाला टाकूया. चला चाट मसाला टाकलेला आहे. आता आपण चीज टाकू याच्यावरती, आपला फेवरेट आयटम चीज मस्तपैकी. ये यस, पुढे गेलं इकडं चीज. हां इकडे. हां घे घे बाई घे. मस्तपैकी चीज टाकायचं. अरे चीज पडतंय का नाही. जरा कडक झाले त्याच्यामुळे जरा असं पडतंय हळूहळू, सॉफ्ट नाही राहिलेलं. इकडे पण टाकून द्या. थांब बाळा. चीज सँडविच, वेज चीज सँडविच. तू पण खाणार ना बाळा. अरे पिल्लू, परी परी तू पण खाणार आहे का. चीज पसरून घेऊ. थोडंसं याच्यावर जरा कमी पडले, अजून थोडं टाकू. बरं झालं काल आपण डीमार्टमधनं चीज आणली अजून, आहे का नाही जर हे संपतच चालतं. कारण हे एवढेच नाही, आपण अजून बरेच सँडविच करणार आहोत. आज स्पेशल, सुट्टी स्पेशल. ये हा, आता आपण गॅस चालू करूया. अरे पिल्लू शांत बस ना. हा शांत बस. हा काय ते काय शेजवान शेजवान. बटर झाले मस्तपैकी गरम. थोडा अजून टाकूया. कोणाला भूक लागली जास्त सँडविच आज. मला लागली. बर हा मस्त वरती पण. मला इतकी भूक लागली की मी 2 सँडविच खाऊ शकते. हो का, झालं की तुला देतो.
तुला बघायचंय बघ. परीला पण घेऊ का? खा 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 काकडी खा मस्त पैकी खा. द्या थोडं शेकू द्या मस्त पैकी. कॉर्न गोडा करायचं का मका मक्याचं पण करायचंय. अरे बापरे गरम आहे का? चक्का बसला. गरम आहे? मग गरम नाही तर कसं थंड असतं का ते? जास्त गरम. खातलं बघ ना. नको नको. पहिलं सँडविच तयार होत आलेलं आहे आपलं. थांबा तुम्हाला दाखवतो. वा हे नंतर सॉस बरोबर किती यम्मी लागतं. यमी यमी यमी. मम्मा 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 मम्मा. झालेलं आहे आपलं पहिलं सँडविच. आता आपण याला साईडला ठेवूया. सर का मला बघू द्या जरा. वाव यमी. थांबा आता दुसरे करायचे आपल्याला बाकीचे. ओके. बटर बटर. आणि तुला पण बघायचे कसं करतो पप्पा सँडविच म्हणून बघायला आहे ना बाळा. पिल्लू ही बघा ही कशी चढली आहे का. बघा ह्याच्यावर उभं राहिली बारक पिल्लू. परी काय करते तू? काय काय खाती? काय खाती? नाही बोलायचं. यम्मी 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 यम्मी. आ पो. Yes. हो का परी टमाटर खायली. टॉमी टॉम टॉम पिल्लू काय खाती तू? टॉम टॉम काय खाती? टॉम पिल्लू काय खाती बाळा तू? टॉम. पिल्लू काय खाती सांग ना. ए पिल्लू काय खाती? टॉम टॉम टोमॅटो. टोमॅटो. अरे कुठं चढती तू? कसं झालंस? खूप यम्मी झाले. यम्मी झाला. मजा आली. हो. परी तुला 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 पण आली मजा. यम्मी यम्मी. बघा चीज किती मस्त वाटते खाली पडताना. यम्मी एकदम. हा कसं वाटतं तुला? हा हा हा. चीजचा पाऊस पडतोय का? हो की नाही ज्योती? चीजचा पाऊस पडतोय का नाही? पडतोय. तू चीज बड़ी है मस्त मस्त. तू चीज बड़ी है मस्त. तू चीज बड़ी है मस्त मस्त. तू चीज बड़ी है मस्त. हे आहे आपलं शेवटचं सँडविच. चला मस्तपैकी पलटी करूया. वाव. सँडविच तयार झालेले आणि आता मस्तपैकी हे बघा. हे बघा सँडविच. आहा मस्तपैकी तोंडाला पाणी सुटलं. आता हे मस्तपैकी आपण एन्जॉय करू. चला भेटू नंतर. बाय.